आर्या घरी नाहीये, म्हणजे तिची जिवंत असण्याची शक्यता कमी आहे. किचनमध्ये भांडी तशीच पडली आहेत. जर आर्या जिवंत असती, घरी आली असती, भांडी साफ केली असती. भांड्याकडे बघून 2-3 दिवसांची भांडी दिसत आहेत. यावरून स्पष्ट होतं आर्या जिवंत नाहीये. मग आर्याची डेड बॉडी कुठे आहे? शोधली पाहिजे. पण त्याआधी आर्याच्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट हाती लागले पाहिजेत. कारण ते जर का जामकरच्या हाती लागले तर माझी वाट लागेल.